श्री बलराम एज्युकेशन सोसायटी आणि बी पी एडचे माझे सगळे मित्र, बी पी एडचे आमचे शिक्षक काळे सर, वाटवे सर यांच्या सगळ्या मदतीने हा 15 दिवसांचा गोवा, महाराष्ट्र आणि कर्नाटक अशा 3 राज्यांच्या मुलांचा कॅम्प इथं चालू आहे की बलराम एज्युकेशन सोसायटीचा जो मानस आहे की इथून एक सक्षम असा नागरिक व्हावा. आज आपण न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये आहोत, त्यामुळे प्रत्येक पालकाची 1 किंवा 2 मुलं आणि त्यामुळे त्या पालकाची नाजूकता करून सांभाळलेली असल्यामुळे की कुठल्याही अशा मोठ्या आव्हानांना, मोठ्या संकटांना फेस करण्याची ताकद मुलांना नसते. आणि त्याचाच विचार करून आम्ही लोकोत्सवालासुद्धा ॲडव्हेंचर अशा प्रकारचे कन्सेप्ट इथं लोकोत्सवाला आपण दरवर्षी मुलांनी खेळावे यासाठी आम्ही आणतो. आणि त्याचाच एक दुसरा भाग म्हणून इथं आपण या कॅम्पमध्ये एक साहसी उपक्रम म्हणजे मुलांना कुठल्याही परिस्थितीमध्ये फेस करण्यात यावे हा कन्सेप्ट आहे. आणि त्याच्यातून विद्यार्थी घडावा, त्याच्यातून त्याचं शिक्षण पूर्ण व्हावं आणि त्याच्यातून एक चांगला अधिकारी किंवा चांगला नागरिक निर्माण व्हावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून हा पहिलाच शिबिर आहे. आणि त्या शिबिराला मला तर असं वाटतं की ज्याप्रमाणे कदम सरांनी याची जो मानस होतो त्यांनी उचलून धरला आणि स्वतः त्याची जबाबदारी पूर्णपणे घेतली. आणि त्याचबरोबर काळे सर, वाटवे सर, तसेच आमचे मित्र अर्जुन सर, तसेच मुन्ना सर, त्याचबरोबर आज आता म्हणजे कालच आलेले आमचे हिरेकर सर पण तरीसुद्धा सगळ्यामध्ये उत्साह निर्माण करण्याचे म्हणजे प्रयत्न करत आहेत. त्यामुळे सगळ्या मुलांचं मला कौतुक वाटतं. ज्याप्रमाणे महाराष्ट्रातून, कर्नाटकातून, अन्य भागातून जी मुलं मागच्या 15 दिवस म्हणजे कधी त्यांनी आई वडिलांनी सोडलं नसेल, छोटी मुलं पण असे असताना त्यांनी या शिबिराला अत्यंत चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. आणि आपल्या या शिबिराचं नाव निश्चित होईलच, पण त्याचप्रमाणे बलराम शिक्षण संस्थेचं नाव महाराष्ट्रामध्ये किंवा अन्य भागामध्ये पोचले की इथला शिष्टाचार म्हणा, इथला कॅम्पस, या सगळ्या गोष्टी देशभर पोचाव्या असा आमचा मानस आहे. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा आपण गोष्ट जरी लहान असली पण त्याचा पुढच्या काळामध्ये त्याचा खूप मोठा म्हणजे योग्यप्रमाणे विकास व्हावा, योग्यप्रमाणे त्याचा प्रसार व्हावा अशी आमची अपेक्षा आहे. त्यामुळे मी तर म्हणेन की हा 100% यशस्वी झाला आहे. त्याचबरोबर पालकांनी सुद्धा त्यांच्या म्हणजे खूप चांगले रिमार्क आणि चांगले अभिप्राय दिलेले आहेत. त्यामुळे याच्या पुढे सुद्धा अशा तऱ्हेचा कॅम्प आम्ही यशस्वी करू आणि देशाचे चांगल्या प्रकारचे शिस्तबद्ध आणि कुठल्याही संकटाला सामना करणारे असे नागरिक बनवण्याची एक प्रक्रिया आहे. या प्रक्रियेला आपण सगळ्यांनी साथ देऊया की छोटंसंच काम आहे पण ते पुढं जाऊन ते खूप मोठं काम आहे. देशाच्या उभारणीच्या कामाला आपण करतो. आणि या सगळ्या गोष्टीतून कधीतरी एक मिलिटरी स्कूल इथं सुरू व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून एक शिस्तबद्ध असा नागरिक देशाला मिळावा याच गोष्टीतून बलराम शिक्षण संस्था नेहमी काम करत आहे. आणि त्या दृष्टिकोनातून इथं प्रत्यक्ष सविता मॅडम यांनी ह्या सगळ्या गोष्टीची म्हणजे स्वतः ह्या सगळ्या गोष्टीवर लक्ष देऊन हे काम करत आहे. त्यामुळे त्याचाही मला गर्व आहे. आणि त्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला करणे शक्य आहे. त्यामुळे अशाच प्रकारचं सहकार्य मी माझ्या मित्रांना, माझ्या गुरुवर्यांना मी सांगतो की अशाच प्रकारचं काम आम्ही सगळे मिळून करू आणि एक मॉडेल असं काम म्हणजे या सगळ्या गोष्टीतून चांगलं निष्पन्न व्हावं, चांगला नागरिक व्हावा या दृष्टिकोनातून ही जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेला नेहमीच मी साथ देणार आहे. माझ्यातर्फे आणि बलराम शिक्षण संस्थेतर्फे या पुढेही अशा प्रकारचे कॅम्प आपण घ्यावे आणि असा एक रोल मॉडेल कॅम्प आणि रोल मॉडेल अशा प्रकारचं मिलिटरी स्कूल आम्ही सगळे मिळून करूया असं एवढी विनंती करून माझे 2 शब्द संपवतो. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.